नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत मिरजोयामध्ये आमच्या मामाकडे गणपतीसाठी. आमचे गणपती तर विसर्जन झाले, पण तिकडे अनंत चतुर्थीपर्यंत गणपती आहे. तर आता पाया पडायला जातो आहे. आपल्या सोबत आहे बघा शिवम आहे, इकडे दुर्वा आहे. तर आता बघूया, भरपूर दिवसांनी जातोय मामाकडे. आता आपण आहोत निवळी गणपतीपुळे रोडला. आता आहे मासे बावला. पाहता रस्त्याला खड्डे किती आहेत मोठे मोठे, पूर्णपणे रस्त्याची वाट लागलेली आहे. अरे बघा, इकडे आहे आपला बाळू मामाचा ढाबा. एकदा जर तुम्ही इकडे रोडवरती येणार असाल गणपतीपुळे साईडला, तर एकदा इथे जेवणाचा आस्वाद नक्की घ्या. तर बघा, आहे आपला सौरभ आहे तिकडे उभा. हे बघा रस्त्याची अवस्था बघा मित्रांनो काय झालेली आहे. अक्षरशः गाडी चालवताना खूप कठीण जाते या रस्त्यावरती. छोट्या जर गाड्या असतील, रिक्षा वगैरे असेल, तर त्यांचे खूप हाल होतात इकडे गाडी चालवताना. इथले रानवाऱ्याच्या इथले खड्डे बघा केवढे, साधारण अर्धा फुटाच्या खड्डे आहेत. आता भरतायत खड्डे मातीने. हा वॉटर पार्क आहे ते. अरे बघा मित्रांनो, आपल्या निवळीमध्ये खूप मोठा वॉटर पार्क उभा करण्यात आला आहे. अजून चालू नाही झालाय, पण काही थोड्या दिवसात चालू होईल. हे बघा एक्वा वाईल्ड वॉटर पार्क. हे बघा, हे आहे आपलं निवळी मार्केट. आता आलेलो आहे आपण निवळीमध्ये. अजून साधारण अर्धा तास तरी लागेल आपल्याला पोहोचायला. तर आता आपण आलेलो आहोत रेल्वे स्टेशनला, रत्नागिरी रेल्वे स्टेशन. आता इथून आपण जाणार आहोत खाली मामाकडे. इकडून शॉर्टकट आहे खाली जायला. तर हे बघा, हे आहे आपलं रत्नागिरीचं कोकण रेल्वे स्टेशन, रत्नागिरी. हे बघा इकडे हा, मग इकडून सगळीकडे मुंबईला, गोवा. इथे आहे रेल्वेचं क्रॉसिंग आहे. नाही कोण जाऊ दे, आपण शिव बोगद्यातून जाऊया. वरतून रेल्वे जाते, आपण खालून जाऊया. हा मग तर हा बघा, आता आपलं मामाचं गाव आलेलं आहे. आणि हा जांगलदेव आहे मामाच्या गावातला. आपू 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 गेला आपू साप आपू आपू गेला गेला गेला. तर आता आपण आलो आमच्या मामाच्या घरी. बघा समोर आहे मामी आहे. मामी बघा, ही आमची मोठी मामी. वेदू दीदी दाखवते आपल्या गणपती बाप्पाला अगरबत्ती. मायरे कानलं चहा येता गरमात नाही, जा त्यांना दिस जा. वेदू नाक मारलाय एकमेकाला. तर आता आपण जातो आमच्या मामाच्या खाली नदीवरती. आणि हे इकडे आहे आमच्या मामांचं घर, नंतर दाखवतो. आधी खाली जातो नदीवरती, खूप दिवसांनी आलेलो आहे. आम्ही ज्यावेळी इकडे मामाच्या
गावाला यायचो राहायला, त्यावेळी इकडे नदीवरती मासे बिसे खूप पकडायचो, आंघोळीला तर नदीवरतीच असायचो, त्यावेळीची काही मजाच वेगळी होती। आणि हा इकडे जो फणस दिसतोय ना, त्याला घुमाड्याचा फणस बोलतात, एवढे छोटे छोटे फणस असायचे, एक माणूस फक्त एक फणस खायचा, खूप चवीला पण एकदम मस्त फणस होते ते। गँग आले खाली, ए धावू नका। बघा आपला पवन आहे, बाटली लावलंय मासे पकडायला। पवन कुठे लावलेस बाटली दाखव। हा मासे पकडून झाले की दाखवेल पवन आपणाला मासे गावलाय की नाही आतमध्ये। बघा ही आमची समृद्धी आहे, मासे पकडा आलीस आहे हो ना, पकडा पटापट। मग आता हे गणपती विसर्जन इथंच केलं ना, ए तिकडे कुठे आता पुढे कशाला मागे या। हा हे बघा पाण्यात मजा करायला जात आहे, जाशीला खाली शिव मागे वरे मागे राहा। आमचा शिवम आलाय पहिल्यांदा खाली नदीवरती। शिव मासे पकडा जातोस आहे, मग जा आंघोळ करून ये, जा चल आंघोळ करा जायचं। आले नाही मग बाटली कशाला लावलीस तू, आम्हाला सांगायचं ना, आम्हाला दोन तरी मासे पकडून दाखवायचे आहे तू। शिव मासे पकडतो, बाटल्या आणलीस आहे का छोटीवाली, मासे पकडले असते मस्त मस्त मासे आहेत, चल जाऊया चल मासे पकडायला। नक ए चल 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 बच्चा चल चल आंघोळ तरी कर। पवन बघतोय मासे गावतात काय, पवनला काय मासे भेटताना मुश्किल आहे। आलाय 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 बोलतो, बाटलीत जाऊ दे। हा बघा पवननी एक छोटावाला मासा पकडलाय, कुठचा पकडलास रे, मल्लू पकडलास की टाक मग काय आहे आपलं, हे आहे वाटत खरबी आहे। हा वरती टाक, ही बघा बारक्या, आता हिरा या बारक्या माशाला कुठे नेणार तू, सोडतोस परत, मोठा होते त्याला सोडून दे। तर ही बघा अशी असते लहानपणीची मजा, मासे वसे वगैरे पकडायचे, आम्ही पण त्यावेळी पकडायचो खूप सारे मासे। काय समृद्धी तुला काय सांगायचं आहे, नाही ना काय सांग। तू कधी पकडणार, तू पकडलास का एकतरी, इकडे बघून सांगायचं छोटे काय चाल पुढच्या वाली पकड, हा मोठे झाले ना ते पकड, मोठे पाणी छोटं आहे आता, बॉटल बिटल नाहीये ना म्हणून, होय ना बॉटल आणायला नको होती तू एक। हे बघा हे आहे आपलं गावठी लिंबाचं झाड, आणि लिंब पण भरपूर लागलेले आहेत, आणि गावठी लिंब म्हणाल तुम्ही, बाजार लिंबापेक्षा गावठी लिंब एकदम टेस्टी असतात। आणि इकडे आहे अननस वगैरे लावलेले आहेत। बाय बाय विदू, चला बाय बाय। हा बघ कुत्रा पाला।